नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल नोकरी मार्गदर्शनवरती. आणि आज आपण इथं बघणार आहोत जगन्नाथ शंकरसेठ हे आपण पूर्णच्या पूर्ण आज यांचं म्हणजे समाजसेवक समाजसुधारक आहेत. यांच्यामधलं आपण हे पूर्णच्या पूर्ण आज विश्लेषण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. चला तर मग सुरू करूया. तर त्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला हरकत नाही, कारण की अशाच प्रकारचा जो कंटेंट आहे आपल्या चॅनलवरती आपण वारंवार टाकत असतो. तर चला आपल्या मेन मुद्द्याकडे येऊ. जगन्नाथ शंकरसेठ म्हणजे आजचं आपलं कॅरेक्टर. आणि कॅरेक्टरबद्दल म्हणजे ही जी महान व्यक्ती आहे या व्यक्तीबद्दल जर बोलायचं झालं तर खूप सारं आहे, आणि आपण थोडक्यात एकंदरीत आपल्या परीक्षेच्या दृष्टीने समजून घ्यायचा एकंदरीत आपण प्रयत्न करू. चला तर मग आपल्या मुद्द्याकडे येऊया. जगन्नाथ शंकरसेठबद्दल जर हे झालं, एक मिनटं मी याचं कलर चेंज करून घेतो. ओके. जगन्नाथ शंकरसेठबद्दल जर बोलायचं झालं तर यांचा जन्म कधी झाला आहे? 10 फेब्रुवारी 1803 मध्ये यांचा जन्म झालेला आहे. 1803 ही जी हा जो आहे यांचा जन्म झाला आहे. आणि यांचं जे गाव आहे हे ठाणे जिल्ह्यातील मुरबड हे त्यांचं गाव आहे. ओके, हे ठाणे जिल्ह्यातलं यांचं मुरबड गाव आहे. मुरबड गावला त्यांचं काय झालेलं आहे? जन्म झालेला आहे. त्यांचं गाव आहे मुरबड. आणि त्यांची जी आई होती भवानीबाई यांचं हे त्यांची आई जी आहे ते लहान असताना त्यांच्या आईचं काय झालं? वारले आहे, निधन झालेलं आहे. त्याच्यानंतर जर त्यांच्या बाबाचा विचार केला, त्यांच्या वडिलांचा जर विचार केला तर शंकरसेठ यांचं निधन यांचंही निधन ते 18 वर्षाचे होते त्यावेळेसच त्यांचं निधन झालं. म्हणजे एकंदरीत हे 18 वर्षाचे होईपर्यंत यांच्यावरून आई आणि वडिलांचा दोघांचाही हात निघून गेला होता. त्यानंतर यांचं शैक्षणिक कार्य हे खूप महत्त्वाचं कार्य आहे, कारण की शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी म्हणजे त्यावेळेसच्या हिशोबानं खूप जास्त आणि मोठ्या अशा प्रकारात शैक्षणिक कार्यात त्यांचा सक्रिय सहभाग होता. तर त्यांचं बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी ही जी सोसायटी आहे ना, यांची सोसायटीची स्थापना झाली आहे. तर शिक्षणाचा प्रसार व्हावा यासाठी स्थापना झालेली ही पहिली संस्था होती मुंबईमधली. ठीक आहे. त्याच्यानंतर ही संस्था होती मुंबईमधली. त्याच्यानंतर शाळा सुरू केल्या. बाळशास्त्री जांभेकर सदाशिव छत्रे हे फार मोठे सहकारी होते. तुम्हाला सध्या माहिती असेल की आता हे जेव्हापासून महाविकास आघाडीचं सरकार आलेलं आहे तेव्हापासून एक ट्रेंड चालू आहे, एक म्हणजे वातावरण झालेलं आहे की जे मुंबई सेंट्रलचं जे स्टेशन आहे त्याला नानांचं म्हणजे जगन्नाथ शंकरसेठ यांचं एक नाव द्यायचं अशा प्रकारचं चालू आहे. तर हे एक वातावरण, त्याच्यामुळं हा सध्या करंट इश्यूमधला सुद्धा आपण क्वेश्चन म्हणू शकतो. आणि तिथली जी आपली मुंबईची जी युनिव्हर्सिटी आहे त्या युनिव्हर्सिटीला सुद्धा यांचं नाव द्या अशा प्रकारचं एक थोडक्यात म्हणजे नाव बदलायचं किंवा रोडला नाव द्या अशा प्रकारची एक मागणी लोकांमधून येत आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर एल्फिस्टन हे कोण होते पहिलं तर हे जाणून घेऊ. एल्फिस्टन हे काय होते? गव्हर्नर होते मुंबईचा. त्याच्यानंतर याच्याबद्दल जर आणखी बोलायचं झालं तर यांचे आणि जे आपले हे आहेत जगन्नाथ शंकरसेठ यांचे संबंध जे आहे ते खूप चांगले संबंध होते त्यावेळेसच्या हिशोबानं. म्हणजे एक मराठी माणूस आणि एक गव्हर्नर यांच्यामधले जे संबंध होते हे एक वेगळ्या प्रकारचे संबंध त्यांचे त्यावेळेस होते. त्याच्यानंतर आणखी जे आहे यांचा त्याच्यानंतर सरकारकडून जे बोर्ड एज्युकेशन आहे, बोर्ड एज्युकेशनवर नानांची नियुक्ती झाली आहे. ठीक आहे. बोर्ड एज्युकेशनवर नानांची नियुक्ती झाली. आणि विशेष म्हणजे काय की हे जे बोर्डवर नियुक्ती झाली होती ना, याच बोर्डाचं पुढं 1856 जर रूपांतर कशात झालं आहे? शिक्षण खात्यात रूपांतर झालं आहे. म्हणजे हे शिक्षण खात्यांमध्ये याची नियुक्ती झाली आपण असं सुद्धा त्यावेळेस म्हणू शकतो. त्याच्यानंतर दादाभाई नौरोजी आहेत आणि डॉक्टर भाऊ दाजी लाड यांच्या मदतीने आता हे जे दादाभाई नौरोजी आहेत ना, यांचं म्हणजे एक हे जे पारसी लोक होते तर यांची एक खूप मोठी संस्था पण होती. त्याचं नाव काय होतं? म्हणजे बॉम्बे असोसिएशन. तर ही जी एक मोठी संस्था होती त्यावेळेसची, याच्यामध्ये 50% जास्ती लोक कोण होते? पारसी लोक होते. खूप मोठ्या प्रकारचं काम होतं. आणि दादाभाई नौरोजी आहेत या इतक्या वेळात आता दादाभाई नौरोजी आणि यांच्यावर सुद्धा क्वेश्चनचा थोडाफार कल बदललेला आहे आयोगाचा, हे सुद्धा येऊ शकते. त्याच्यामुळे या कॅरेक्टरबद्दल सुद्धा थोडंफार माहिती मिळवून ठेवा, म्हणजे जेणेकरून परीक्षेच्या दृष्टीने तुम्हाला मदत होईल. आणि भाऊ दाजी लाड, त्यांचे जे भाऊ होते ना हे दाजी लाड. ठीक आहे. हे खूप जबरदस्त व्यक्तिमत्व होतं. आणि यांनी डॉक्टरची पदवी यांनी जे ग्रँड मेडिकल कॉलेज आहे इथूनच घेतली होती. आणि विशेष म्हणजे ग्रँड मेडिकल कॉलेज जे होतं ना, यामध्ये विद्यार्थी येत नव्हते शिक्षणासाठी. तर थोडंसं म्हणजे इंग्लिशमधलं असल्यामुळं त्यावेळेस इंग्रजी आणि मराठी माणूस हे थोडंसं खूप वेगळी एकदम ऑपोजिट डायरेक्शन म्हणू शकतो आपण. तर एकंदरीत विचार केला ना तर यांनी त्यावेळेस या मेडिकल कॉलेजला विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देऊ, असं देऊ तसं देऊ बोलले, पण विद्यार्थी येत नव्हते. त्याच्यामुळं म्हणजे मेन कारण काय? तर कारण त्यांनी शोधलं. तर कारण हा होतं की सिलेबस जो होता, जो अभ्यासक्रम होता हा इंग्लिशमधला होता. तर त्यांनी तो अभ्यासक्रम जो आहे तो मराठीत आणला. ओके, हा सगळ्यात खूप मोठा म्हणजे लाईफ चेंजिंग. सध्या तरी आता इंग्लिशमध्ये आहे, पण त्यावेळेसच्या वेळेने विचार केला 1800च्या काळात, जवळपास 56-57च्या जवळपास. तर त्यावेळेस जर विचार केला ना तर त्यावेळेस त्यांनी तो पूर्ण सिलेबस मराठीमध्ये आणला. हा एक खूप महत्त्वाचा आहे.
ठीक आहे. नंतर आपण कुठं होतो, इथंच आहोत दादाभाई लाडवार, आणि यांच्या मदतीने 1845 रोजी ही स्थापना झाली. त्यानंतर स्टुडंट लिटरसी अँड सायंटिफिक सोसायटी ही खूप महत्त्वाची संस्था आहे, आणि या संस्थेचा जो विचार केला सर्वप्रकारे सहकार्य जे होते, मेन सहकार्य हे जगन्नाथ शंकरसेठ यांचं महत्त्वाचं सहकार्य होतं यांच्यासाठी. आणि त्याच्यानंतर दुसरं जर विचार केला तसा, इथं तुम्ही बघू शकता की बा कॉलेजची स्थापना झालेली आहे तसं, आणि त्याच्यानंतर इथं मुलींची शाळा काढली यांच्या स्वतःच्या वाड्यात, म्हणजे जगन्नाथ शंकरसेठ. जसं एकीकडे आपण बघू शकतो महात्मा ज्योतिबा फुले यांनी 3 ऑगस्ट 1848 भिडेवाड्यात जशी शाळा काढली मुलींची शाळा, त्याच्यानंतर इथं मुलींची शाळा यांनी सुद्धा काढली. जगन्नाथ शंकरसेठ यांनी मुंबईतली पहिली मुलींची शाळा काढली असं सुद्धा आपण इथं म्हणू शकतो. तसंच ग्रँड मेडिकल कॉलेजची स्थापना करण्यात मुंबईत सहभाग झाला, आणि विद्यापीठाचे पहिले फॅलो जे स्कूल ऑफ आर्ट आहे. जे माहिती आहे तुम्हाला, जेचं फुल फॉर्म माहिती आहे का तुम्हाला बऱ्यापैकी? तर बऱ्यापैकी जणांना माहिती आहे, जमशेदजी जीजीभाई असं आहे जेचा फुल फॉर्म होतो. जे स्कूल्स ऑफ आर्टच्या स्थापनेमागे नानाचे, म्हणजे नाना ज्यावेळेस अस्तित्वात होते त्यावेळेस जरी जे स्कूलची स्थापना झाली नाही, पण त्यांच्या मागं सर्वात महत्त्वाचा जो भाग होता, जे सहकार्य होते, जे हे होतं ते आपले जगन्नाथ शंकरसेठ यांचे होते. खूप महत्त्वाचं व्यक्तिमत्व होतं अशा प्रकारे. म्हणजे एकंदरीत तुमच्या लक्षात आलं असेल की म्हणजे त्यावेळेच्या हिशोबानं हे खूप समाजाच्या खूप पुढं होते, आणि त्यावेळेस जर एखाद्या वेळेस विचार केला तर एवढं नाही होऊ शकत एखाद्या माणसाच्यानं. आणि सामाजिक कार्याचा जर विचार केला ना, तर सामाजिक कार्यामध्ये 1830 रॉयल सोसायटीची स्थापना. त्यानंतर सोलापूर नाही आहे, हे एक मिनटं, हे सलपूर आहे, म्हणजे 2 ते शब्दात थोडा गोर आहे, ठीक आहे. तर स्मशानभूमी शिवडीला हलवण्याचा प्रयत्न होता हा ब्रिटिश सरकारचा, तर हा नाण्याच्या मध्यस्थीनं रद्द करण्यात आला. त्याच्यामुळे खूप वाद झाला असता. आणि भिवंडीचं दंगल झाली होती. तुम्ही ऐकलं असणार किंवा तुम्ही वाचलं असणार की भिवंडीच्या दंगलात पूर्ण परीक्षण होऊन दोषींना पुन्हा शिक्षा झाली. तर नेमका विषय काय होता तो, की त्यावेळेस काय झालं, भिवंडीमध्ये दंगल झाली होती 1837 मधली घटना जवळपास, आणि त्यामध्ये विठ्ठल मूर्ती जी होती तर विठ्ठल मूर्तीचं भंजन झालं होतं, म्हणजे ते थोडंसं भंजन झालं होतं त्याचं. आणि त्याच्यामुळे काय झालं होतं की ब्रिटिशांनी म्हटलं होतं की याच्यासाठी तुम्हीच कारणीभूत, अशा प्रकारे म्हणजे हिंदूवरच टीका झाली होती तिथं. पण नानांनी त्यात मध्यस्थी केली, आणि मध्यस्थी केल्यानंतर लक्षात आलं, आणि त्यांची जे तिथले जे त्याचे रॉबर्ट ग्रॅव नावाचे गव्हर्नर जे होते ना, यांच्या पाठ फिरवण्याचा जो निर्णय होता त्या निर्णयाचे पुनर्विलोकन म्हणजे म्हणू शकतो आपण एक प्रकारे. तर पुन्हा परीक्षण झालं, आणि त्यानंतर दोषींना शिक्षा झाली अशा प्रकारचं होतं. आणि 1843 ग्रँड इंडियन रेल्वेची स्थापना हा मुद्दा. नंतर हे डायग्राम आहे पूर्णच्या पूर्ण दादाच्या नानांच्या स्थापनेतून, आणि हे पुस्तक वगैरे हे तुम्हाला पूर्ण जे PDF आहे ना, हे आपल्या याच्यावर भेटून जाईल आपल्या टेलिग्राम चॅनलला, आणि आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा एक PDF म्हणून राहणार. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट जिथं PDF आहे आपली तिथं चालले जाल. त्याच्यानंतर 1852 पुणे डेक्कन असोसिएशनची स्थापना, हा खूप महत्त्वाचा, म्हणजे हे असोसिएशन होती, डेक्कन असोसिएशनची स्थापना केली. त्यानंतर जर पुढं विचार केला तर हे JP झाले, ते 4 महाराष्ट्रीयन होते, तर त्यातले एक नाना होते. म्हणजे त्यावेळेस जे 12 जण होते त्यामध्ये महाराष्ट्रीयन एक होते, आणि ते म्हणजे, आणि विशेषतः म्हणजे यांना आपण एका दृष्टीने असं सुद्धा म्हणू शकतो की बा महाराष्ट्रातले पहिले आमदार म्हणून सुद्धा आपण असं सुद्धा एक प्रकारे यांचं म्हणू शकतो. आणि गिरगाव येथे सांस्कृतिक लायब्ररी उभारण्यास मदत केली, आणि रॉयल असोसिएशन हा एक आहे, रॉयल असोसिएशन सोसायटी आहे ना, यांना विज्ञानचे खूप मोठे ग्रंथ त्यावेळेस यांनी भेट दिली. आणि हे व्हर्टिकल्चर आणि जिओग्राफिकल सोसायटी आहे ना, यांच्या स्थापनेतसुद्धा काही काळ वाटा आहे, आणि याच्यात काही काळ अध्यक्षसुद्धा होते नाना, ठीक आहे. हे व्हर्टिकल्चर म्हणजे काय, शब्दाचा अर्थ काय आहे तुम्हाला मग कमेंटमध्ये सांगा, जाऊ द्या मी सांगून देतो. व्हर्टिकल्चर या शब्दाचा अर्थ होतो फळबागा. फळबागेचं जे राहते, तसं मागच्या वेळेस आयोगाने एक प्रश्न टाकला होता आपल्याला. काय प्रश्न टाकला होता की बा सिलिकल्चर म्हणजे काय, हा शब्द कशाच्या संबंधित आहे, तर तो कशा संबंधितमध्ये होता. आता हे तुम्ही मला कमेंट करा. जसं व्हर्टिकल्चरचं मी तुम्हाला सांगितलं की फळबागा होते, तर सिलिकल्चर म्हणजे नेमकं काय, तर त्याचं उत्तर तुम्हाला नक्की कमेंट करा. त्याच्यानंतर काही काळ अध्यक्षसुद्धा होते. आणि त्याच्यानंतर पुढे गेलो, मुंबईच्या राणीच्या बागेला ग्रंथ संपदायला मदत केली. नंतर राणीचा बाग म्हणजे जिजामाता सुद्धा म्हणतात त्याला, राजमाता जिजामाता वगैरे, त्याचंसुद्धा आहे, यालासुद्धा मदत केली. आणि पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी विहिरी आणि तलावांची योजना केली, तुम्हाला माहीत असेल. आणि गॅस कंपनीची स्थापना. त्याच्यानंतर हे विष्णुदास भावे होते, यांची जी नाटकं होते, विष्णुदास भावे यांची नाटकं घराच्या जागेत, आणि त्यांनी ते नाट्यगृहसुद्धा काढलं होतं. आणि त्याची जे कर्ज काढून एक नाट्यगृह घेतलं होतं बहुतेक त्याचं, आणि त्याचे जे पूर्ण पैसे होते हे नानांनी भरले होते. तसं बॉम्बे असोसिएशन ही त्यावेळेसची महाराष्ट्रातली सर्वात पहिली राजकीय संघटना होती. म्हणजे जे राजकीय संघटना होती, पण एकंदर विचार केला ना तर ही राजकीय संघटना होती त्यावेळेची, पण गुप्त संघटनासुद्धा होती असं म्हणू शकतो. कारण की याची पब्लिकमध्ये असं काही मोठ्या प्रमाणात वावा झाली अशा प्रकारचा काही भाग नाही. म्हणजे हे एक म्हणजे स्वतः निरीक्षण करायचे, त्याच्यानंतर
संस्थेचं काय म्हणजे एक प्रकारचं समाजाचं म्हणजे रयतेचं निरीक्षण करायचे आणि त्याच्यातून जे प्रश्न सुटायचे यांच्याबद्दल ते लेखी तक्रार किंवा निवेदन द्यायचे त्यावेळेस ब्रिटिश सरकारच्या इकडे. तर कसं म्हणू शकतो आपण, अण्णा अध्यक्ष होते त्याचे आणि सर्व जाती धर्मांचे लोक एकत्र येऊन ही संस्था स्थापन झाली होती. दादाभाई नौरोजी याच्या पुढाकारातून झाली होती आणि राजकीय संघटनात अनेक वर्ष अध्यक्ष आणि उपाध्यक्ष होते. ठीक आहे. त्यानंतर याचं उद्दिष्ट काय होतं या संस्थेचं, तर भारतीय लोकांच्या गरजेसाठी चौकशी करून देशाची स्थिती सुधारवणे हे याचं उद्दिष्ट होतं आणि रयतेच्या सुखासाठी सकारात्मक मदत आणि भारतीयांची दुःखी सरकारच्या नजरेत आणावे, लोकांसाठी आवश्यक ते उपाय करावे. म्हणजे तुम्हाला सांगितलं आता हे जे सगळं आहे एकंदरीत त्यांचं जरी बघितलं तर म्हणजे हे निरीक्षण करत होते, याच्यात काही कमी जास्त जर वाटलं यांना तर त्याच्याबद्दल ब्रिटिश सरकारकडे हे त्यावेळेस तक्रार करायचे. त्याच्यानंतर पुढे गेलो तर स्वरूप जर होतं या संस्थेचं, याच्यात 75 सदस्य होते आणि अर्ध्यापेक्षा जास्त सदस्य पारसी होते. तुम्हाला बोललो मी सुरुवातीला चालू करायच्या अगोदरच त्यावेळेस की पारसी लोकांचा म्हणजे जास्त सहभाग होता या संस्थेत आणि हिंदू लोकांच्या कायद्यामध्ये प्रतिनिधी मिळण्यासाठी यासाठी भाऊंनी प्रयत्न केले. ज्यावेळेस तिथं ते ज्युरी राहत होती ना, त्या ज्युरीमध्ये म्हणजे जे हे राहत होते न्यायाधीश म्हणू शकतो किंवा त्या ज्युरीमधले जे लोक राहत होते, जे निर्णय देत होते, त्यामध्ये ते दाजी म्हणून पहिले लाड सरचिटणीस होते याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर प्रतिनिधित्व मिळाले त्यानंतर आणि नंतर विनायक जगन्नाथ चिटणीस यांनी हिंदी लोकांच्या कायद्यासाठी प्रतिनिधी मंडळाचे यासाठी प्रयत्न केले. म्हणजे यांनासुद्धा कायदेमंडळात प्रतिनिधित्व मिळावे याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. आणि कार्य जर म्हटलं ना तर भाऊ दाजी लाड हे त्यांचे भाऊ आहेत. यांनी ब्रिटिश पार्लमेंटला निवेदन सादर करून कंपनीत पक्षपातीविरोधात उधळपट्टी आणि अन्य विरोधाची कारवाई म्हणजे याचीसुद्धा म्हणजे त्यावेळेस जे इकडं होत होते याची त्यावेळेस सह्या करून निवेदनं देऊन हे कुठं पाठवत होते, ते ब्रिटिश गव्हर्नमेंटला पाठवत होते त्यावेळेस. असं एकंदरीत होतं ते कालकाळ चालतं. आणि 1857चा जो उठाव होता ना, यांनी उठाव करता नव्हते म्हणजे एकंदरीत त्याचा विषय केला तर हे त्या उठावाला म्हणजे असं एकदा हे नव्हता, काय म्हणू शकतो सपोर्ट नव्हता असं एकंदरीत. आणि त्याच्यातसुद्धा यांनी इथं बघू शकतो अफजाजी, कावसाजी, जहागीर हे एक पारसी नाव आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला वेगळे वाटत असतील तर हे नाव तुम्ही आठवण ठेवा. म्हणजे अशा प्रकारच्या आता नावांचा थोडासा ट्रेंड चालू आहे आयोगाचा, त्याच्यामुळे याची तुम्हाला मदत होऊ शकतो. आणि हे 1861ला त्यांना मिळाले आणि नाना पहिले सदस्य होते. भारतीय कायदेमंडळाला स्थान मिळण्यासाठी प्रयत्न केले होते आणि त्याच्यात नाना हे पहिले सदस्य होते विशेषतः. म्हणजे त्याच्यानंतर पुढं जर गेलो आपण तर हे पूर्ण इथं कशा प्रकारचं आहे, हे संस्थेला गतिमान ठेवण्याचे कार्य या दोघांनी केले, दादाभाई नौरोजी आणि फर्दुजी नौरोजी. आणि ब्रिटिश पार्लमेंटला नेमण्याचे फायनान्स कमिशन पुढे साक्षीसुद्धा कोण दिले होते, फर्दुजी नौरोजींना दिले होते. हे व्यावसायिक आणि व्यापारी आणि व्यावसायिक यांचे नेतृत्वाचा अर्ज केला होता, त्यांचेसुद्धा इथं दिलेलं आहे. हे पूर्ण PDF जे आहे, हे PDF तुम्हाला मी देणार तो काही विषय नाही, कारण की तुम्हीसुद्धा अभ्यास करत आणि तुम्हालासुद्धा बऱ्यापैकी बेसिकपासून जर तुम्ही वाचलं तर तुम्ही स्टेट बोर्डमध्ये पण वाचून घ्यायचं एकदा. आणि आपलं YCMचं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये सुद्धा यांच्याबद्दल थोडंसं दिलेलं आहे, ते थोडंसं भाग जर वाचून घेतला तुम्हाला याच्याबद्दल आणखी थोडीशी माहिती भेटू शकते. नंतर जस्टिस ऑफ प्रिन्स हा पूर्ण यांना हे दिला होता त्यांनी बॅरिस्टरच्या पदवीच्या लोकांना. आणि स्मॉल कोर्ट आता तुम्हाला मी अशी सांगत होता ना ज्युरीचा, तर तो इथंचा टॉपिक आहे, तिथं नव्हता. तर वकिलांना माळ विडून दिला आणि त्याच्यानंतर काय झालं की इथं आपल्या भारतातले लोकसुद्धा ज्युरीमध्ये बसायला सुरुवात झाली. आणि यांना जे पदं भूषवलेले आहेत तर पदांबद्दल जर बोलायचं झालं तर मुंबईतील विद्यापीठातले पहिले फेलो हे सर्वात महत्त्वाचं आहे. पहिले फेलो का, कारण की ते पहिले त्यामध्ये त्यावेळेस त्यांनी सर्वात जास्त याच्याबद्दल सक्रिय सहभाग दर्शवला होता. आणि मुंबई विद्यापीठाला सध्या त्यांचं नाव द्या म्हणून अशा प्रकारसुद्धा एक वातावरण सध्या तापलेलं होतं मागच्या काही दिवसापूर्वी, म्हणजे 19-20च्या तेवढ्यात जवळपास. आणि रेल्वे संचालकात सदस्यसुद्धा होते, म्हणजे हे सर्व आहे. आणि हे जवळपास इथं तुम्ही 4-5च घेतलेले आहेत. इथं जवळपास 26 ते 27 पदे होती त्यांच्याकडं. जसे आपण अगोदर पण बघितले की त्यांनी ते संस्था, त्याच्यानंतर आणखी वेगळ्या संस्था, हे असे वेगळे खूप सारे म्हणजे जवळपास 26-27 पदं होते त्याच्याकडे. आपण त्यातलं काही दिले नाही. इतर बाबतीत जर बोलायचं झालं तर 1861 साली बादशाही नाट्यगृह, तुम्हाला बोललो ना बादशाही नाट्यगृह, ते कोणासाठी दिले होते त्यांनी, विष्णुदास भावे यांच्यासाठी ते बादशाही नाट्यगृह. आणि त्यावेळेसच्या काळात हे नाट्यगृहाची सुरुवात होती आपल्या महाराष्ट्रात म्हणजे मुंबईमध्ये. आणि 1843मध्ये ग्रेट वेस्टर्न कंपनी रेल्वेची स्थापना, त्यानंतर आणि विशेषतः म्हणजे जी आपली इथं रेल्वेची हे झाली होती ना, म्हणजे पहिली रेल्वे कधी चालू झाली होती भारतात, सांगा, कमेंट करा. पहिली रेल्वे कधी चालू झाली, कुठून कुठपर्यंत होती आणि तिचा
म्हणजे कुठून कुठपर्यंत होती आणि त्यानंतर त्याच्यात किती प्रवासी प्रवास करत होते, अशा प्रकारचा क्वेश्चन मी तुम्हाला विचारतो. ह्यामध्ये तुम्ही मला कमेंटमध्ये द्या, ठीक आहे. त्याच्यानंतर बॉम्बे स्टील नेव्हिगेशनची स्थापना, त्याच्यानंतर त्यांचा मुलगा जो होता विनायकराव याने त्यांच्या स्मरणार्थ 10वीमध्ये जे विद्यार्थी होते त्यांना म्हणजे काही जास्त मार्क म्हणजे पहिल्या किंवा दुसऱ्या क्रमांकात जर येत असतील ना तर त्यांना काही शिष्यवृत्ती देत होते. तर सेनापती बापट यांनी ती शिष्यवृत्ती मिळवली होती, अशा प्रकारचं होतं. आणि पुणे रेल्वे स्टेशनचा जर विचार केला तर त्यांनी 8,000 रुपये किमतीचे पुणे रेल्वे स्टेशनला घड्याळ दिले होते, ठीक आहे. आणि काही हे पदव्या दिल्या त्यांनी. काही लोकांचे शब्द आहेत, आचार्य अत्रे त्यांना मुंबईचे सम्राट म्हणायचे त्यावेळेस. आणि नर फाटक आहेत ना, यांनी त्यांना मुंबईचे शिल्पकार पण म्हणायचे आणि पहिले नागरिकसुद्धा म्हणायचे. आणि दादाभाई नौरोजींनी शिक्षणाच्या बीजारोपण करून वाढ केली असे त्यांच्याबद्दल नेहमी उद्गार काढायचे. हा झाला पुन्हा त्यांच्याबद्दल हे. आणि एकंदरीत तुम्हाला तुम्ही सांगितलंच की बाबा मुंबईची जी पहिली रेल्वे होती त्याच्यामध्ये सुद्धा पहिला माणूस जो मराठी माणूस बसला होता तो म्हणजे कोण होता, जगन्नाथ शंकर सेठ होता, तुम्ही इथं बघू शकता. आणि विशेषतः म्हणजे त्यांना प्रथम पास दिला होता, तर सोन्याच्या पास दिल्या होत्या या रेल्वेबद्दल रेल्वेच्या. तर तुम्ही मला कमेंट करा की त्या रेल्वेचा कुठून कुठपर्यंत धावली, त्या रेल्वेचा कालावधी किती होता, त्या रेल्वेला किती डबे होते आणि प्रवासी किती होते, एवढं तुम्ही मला कमेंट करून सांगा. मला माहीत आहे पण तरी पण तुमच्यामुळं आणखी काही लोकांना माहीत होईल किंवा तुमचेसुद्धा जे विसरत पडत चाललं आहे ते आठवण होऊ शकेल. तर असं एकंदरीत हा पूर्ण हे होता. आपण आज हा बघण्याचा प्रयत्न केला, जगन्नाथ शंकर सेठ यांच्याबद्दल आपण हे माहिती जोडवण्याचा प्रयत्न केला. तसं मी काल व्हिडिओ टाकू शकलो नाही कारण की काल थोडंसं पाण्याचं वातावरण होतं आणि इंटरनेट कनेक्टिव्हिटीमुळे थोडा प्रॉब्लेम येत होता, ठीक आहे. तर भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.